साल काय रे खायला बसलास काय तू? तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोल्डे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही परत एकदा इकडे जातो आमच्या आत्याच्या इकडे बागेमध्ये. काजू आणि आंब्यांची बाग आहे तिकडे, तर कोकम काढण्यासाठी जातो आहे, म्हणजेच रातांबी. तर आज आमच्याबरोबर बघा कोण कोण आहे. कुठे गेला हे दोघेजण? सोम, एक भागडे एक खोडबे, आणि तिकडे पुढे आहेत संकेत दादा, छोटे भाई. तर मित्रांनो, गेल्या वर्षी पण तुम्ही बघितली असाल मे महिन्याच्या वेळेला सोम आणि मी होतो, आणि नंतर अजून कोण होता रे? आत्या पण होती ना रे? हां, तिघेजण आम्ही होतो म्हणजे कोकम काढायला. आणि त्यावेळेला कुणीतरी चोरून गेलेलं अगोदर कोकम, म्हणजे तीच रातांबी आहे, कोकमीलाच रातांबी बोलतात. तर मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, कुणाचा तरी घरटा भेटला आहे पडलेला. तर हा बुलबुलचाच आहे, मी ओळखतो बरोबर. बुलबुलचा आहे घरटा, कोणीतरी पाडून ठेवलेला आहे बघा. त्यांचा कंपाऊंड आहे, हा येतात मध्ये कुणाचा आहे कंपाऊंड आहे. तर बघा तुम्ही, त्या दिवशी सांगितलेला व्हिडिओमध्ये. कुठं आहे आई? आई कुठं आहे? खाली गेली. आंबा काढून गेलो सर्व, खाली काढलो. नंतर येतं वायर काढायला ती. हो, कुणी घेतलेली? कुणी? हे अरुण नाही बाबू, कामासाठी घेतलेली ना. हां हां, काम झालं कालचं काय हे काय वेल्डिंग करत होतं? हो, वरती पाठी आहे, त्या पाट्यामध्ये फिट केलेले. हां हां त्या पण तारा कापायला. हां, तारा हां समजलं. त्या टाकीचं काम करत होतं तेव्हा ना? हो. हां, येतं संध्याकाळी. मला काय म्हणतो, आता तुम्ही कोणाला भेटला तर कोण काढून ठेवा. हां हां, चालेल. तर मित्रांनो, तर हे आता आजोबा होते ना, त्यांचं कंपाऊंड आहे ते. ती आजी गेली खाली कुठेतरी. खाली हा कंपाऊंड असं खालून वरती आला, असा डाग आहे पूर्ण. तर तिकडे खाली गेले कुठेतरी ते. भरपूर आहे त्यांचे पण आंब्याची झाडे, म्हणजे हापूस आंब्यांची. तर मित्रांनो, आता आपल्या आत्याच्या कंपाऊंडात जायचं आहे, म्हणजे पुढे आत्याचं कंपाऊंड आहे. तो त्या दिवशी दाखवला, तो तिथून रस्ता एक गेला खाली, त्या साईडून आपल्याला जायचं आहे. रातांबी आहेत तिकडे खाली, वरती कंपाऊंड होती तिथे खाली, वरून उडी टाकून त्या पुढ्याला नख पण लागले त्याला. आता ती गाय आपण सांगू शकतो, दाखवू शकत नाही मला वाटते, तेव्हा मी व्हिडिओ नाही करायचा ना रे. तर मित्रांनो, ती आमची एक गाय होती. तो सांगतोय की इथं जिला मारलेली वाघाने, तो आता बैल पण येत नाही घरात, तो असतो तिकडे सावरी फाट्याकडं. आमचा बाबू म्हणून तुम्ही बघितला तसा भरपूर व्हिडिओमध्ये बाबू. तर त्याची आई ती, तो किती महिन्याचा असेल मला वाटतं, 8 का किती महिन्याचा होता त्यावेळेसच मारला. आणि तिला ते व्हाईट गाय होती ती, व्हाईट कलरची. तिचं नाव लक्ष्मी होता. आता जी तांबडी गाय आहे आमच्या घरामध्ये ना मोठी, तिचीच म्हणजे तो ही होता, तिचीच होती ती पाडी. तर तिचा तो वासरू होता. तिला इथं मारलेली लॉकडाऊनमध्ये. त्या दोघी जणी संध्याकाळच्या यायच्या त्यावेळेला इथं वाघान तिच्यावर हे केला. तर मित्रांनो, हा बघा, हा तो कंपाऊंड. त्या दिवशी आपण ह्याच्यातून तिकडे गेलो पुढे आपल्या तो काय बोलतात त्याचा नाव पण नाही येत, हापूस आंब्याच्या ह्याच्यावरती पटाणी पावडर टाकायला त्या मुंग्यांवर. तर तिथून गेलेलो, आणि आता आपल्याला इथून खाली जायचं आहे तसा ह्या साईडून कंपाऊंडच्या बाजूनी. आवाज दिस परत एकदा, कुठे आहे ते लक्षात देऊ. हां, तिकडं आहे त्या साईडला. एवढून कोण कोण आहे तिकडे? रस्ता नाही आहे? अरे रस्ता गेला कुठे? कुठे आहे ती रातांबी? खाली आहे ना ग? चढावला म्हणजे चढवल तर काय झाला? तुम्ही काय करता इथे? शाप करता? रस्ता चुकवला ना आमचा. खोडब्यानी आता इथं जाणार कुठं ही माहिती आहे, खालून जाऊया. काहीतरी असलं तर घमेल बिमेल नाही आणलं.
ए घे रे पिशवी घे, पिशवी घे पटकन. चोरलं नाही ना, आहेत ना? आता गेल्या वर्षी आलो तेव्हा काय भेटला नाही, सगळं चोरून नेलं. ही आहे ती आता ती. ते घरकून नको काढू रे. मी का तो हा बघा, 2 सोम आहेत. हा एक सोम भागडे आणि हा एक आमच्या इथला पाटील सोम. पाटीलच ना रे. बरं ते घेऊन चढतोस. ए आपण वरती वर चढली ती कुठे आहे? हा ती तिकडे आहे. त्या साईडला आहे ती. पहिले इथे दाखव एक कोकम. त्याला बघा रातांबीचा कोकम, रातांबा लालम लाल. हा बघा, आणि इकडे वराटते ना तो कोकम कोंबडा आहे, त्याचं पण नाव कोकम कोंबडा आहे. कोकमा खाते. शंकर पाल्यावर चढतोय. ए मी पण चढतो, पण मी आज नाही चढणार. मला लय कंटाळा आला. सावशीच चढ. काय सावशीच चढ काय बोलतात ती म्हातारी माणसं? सावकाश. सावकाश नाही, अशी ते एकदम फास्ट मध्ये बोलतात तेव्हा सावशीच चढ काहीतरी बोलतात रे. काय नाही. पाटील कुठे चढलत? पाटील सावशीच चढा, नाही तर कोकमीला अशीच खाली घेऊन याल. ती वाकले बघ किती. पप्पी देशू पप्पी. संख्या कुठे आहे आमचा? दिसतंय आपल्या कॅमेऱ्याने त्याला कैद नाही केला. तो बघा संकेत आहे वरती. संकेत बोरा नाही आहेत, ती नाही पडणार. मित्रांनो कुणीतरी अगोदर नेलेली आहेत कोकम काढून. यंदा पण कुणीतरी कोकम काढून नेलेले आहेत. 3 का नेला साल. काय रे खायला बसलास काय तू? कच्चा नको टाकू. टाकल्याने तिथं मग पिशवी दिली असते ते बरा लागतो. 2 3 4 5 ही काढ नाही कच्ची पण टाक. काय कच्चं पण टाक. हे घे उघड उघड. माझ्यावर टाकू नको रे. गावाला गुरगाव. गुरगाव घरकू बोल. गुरगाव नाही ती. गावाचं नाव घेतलं सोडलं रेकॉर्डिंग करायला पाहिजे. गुरगाव बोलतोय घरकुला. आम्हाला पण सांग कुठला गावाचं गुरगाव. बाबा आण लवकर. येत नाही लवकर. काय गेले आण लवकर. त्याला देता काठी काढू. नको देत आण. आवाज बघ. अर्ध फुटलं. कोको बोलतो काय तू? ए पाटील उतार आता खाली. आलाच बुंद्याशी. पाटलाला नाही उतरव. तोड गाई. संख्या बघा कुठे चढलाय. माकड लय बारकी बारकी जरा हाताशी
काय सोमे बोलतात गुरगाव काय गुरगाव गरकू ते असू दे तू गुरगाव बोललास तिला कुठं आहे गुरगाव हाय पुढे हे बस कांदून बारकी तिथं अशी नको एवढी बस अरे बरच्या म्हणून मार अजून बारकी टाकला ते चालल्या ही गे रे पाटील दिस गिरगाव नाही गुरगाव तुझी गुरगाव आहे ही एक इथे गरकू आहे ही कसली आहे ही दिंड्याची आहे का एवढा मोठा कुठे भेटला हा एवढा दिंडा मापच दिंडा आहे मोठा हा ते उचल रे सोम कोकम पडलेत ते हे दुसऱ्या सोम तू बरोबर चढ आणि काढ तर मित्रांनो बघा ती कोकम तिथे आहे हा एक रस्ता आला इकडून खांड्याचा तो तिकडे गेलाय इकडे पहिली झाडं तोडून झालेली ना खांड्याची म्हणजे त्याचा रस्ता आहे हा काय बघतोस तू तो काय एवढा काय माहिती हा बघा हा रस्ता आहे ना तो आमच्या उर्दुलीतून आलाय गाडीच्या रस्त्याला मिळाला आहे इकडून आता बघूया इथून जाताना मला वाटतं इकडून जाऊ आम्ही गेलो तर नंतर मग तिकडूनच जाऊ फुटतात रे बरोबर पडतात तेवढ्या उंचावर सो आमचा कोकम खातोय आहेत अजून अरे साईडला ते एका इकडे कोपऱ्याला ते फक्त फांदीला मार हा तू ये इकडे पांजीला मार पडतात काय ए उतार बस झालं एवढा उंच नको जाऊ तिला वाकायला लागली खाली आहेत पोचते तिथपर्यंत हे तर राहू दे गप्पा बस विमान उडवतो आता कच्च बिच्च सर्व मिक्स आहेत ह्याच्यात किती आहेत मोठे मोठे मला वाटतं काढून घेतला ना ते वाटतं अगोदर ना त्या मोठे मोठे काढला ना वाटतं अगोदर तिनं काल पण आलेला कोण काय चोर किती आहेत इकडं सांगायला पाहिजे काय लोकांना कोणती घे ना जरा सोम सोम मिला आले बायकांना घेऊन पळा आले मित्रांनो आता वरच्या कोकमीवर जायचं आहे म्हणजे आता आंबीवरच आई मला खेळायला जायचंय जाऊ दे ना ग सोम सोम मिला आले पाटील सोम फडबा एक भागडे पाठी राहिलाय ती बघा रातांबीवरती आहे तिथे इथे इथे चल तर ही बघा ही एक रातांबी चढू काय याच्यावरती ते मी चढता ह्याच्यावर पहिलीच आपण व्हिडिओ केलेली मला वाटतं साईड साईड इथेच पहिला आलेलो मला वाटतं आपण मे महिन्यात आलेलं मग संकेत मी तू अंकित नव्हता संकेत होता आपल्या बरोबर नव्हतं तेव्हा नाही आपण दोघंच होतो आपण दोघं होतो पाटील चढतोय वासाड्या जल्दी करो जल्दी जल्दी हलवा ह्याच्यावर जल्दी बघ काय अरे ह्या. भावला खरं मला कुठे भेटलाय तो कॅच पकडायला तो कुठं भावलं तर तरी पाणी आहे ओ माय गॉड किधर किधर से तुम चढ़ता है रे तुमके पीछे से हम ऊपर चढ़ेगा चढ़ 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 चढ़ेगा इथेच तू दगडावर तिघे पण चढतायत मी फक्त खाली थांबणार आहे आपल्याच्यान चढवणार नाही आज मला कंटाळा आलाय आज संकेत कॅच देश त्याला बरोबर चढे दे दीपा कॅच पॅटर्न थंबनेल ठेवा जल्दी चढ़ थांब रे वा काय
आत्या आणि मामा खाली आहेत तिथे कोकम जमवत आहेत. आणि हे बघा तिघे जण चढलेत कार्टून वरती. अरे पिशवी तरी घेऊन द्यायचा. दे इकडे दे काठी. कुठं रे अडकली ती. क्या चाहता है? हम काटी देना चाहते हैं. हे बघ मस्त. अरे तू बोलण्या क्या चाहता है तो बोलो पटापट. अबे चढ तर. तर मित्रांनो बघा दोघे जण वर आहेत. सोम उतारला खाली. कुठे आहे बा हा संख्या? सोम कुठे आहे? तू तिकडे आहे. तुला आज मारणार आहे मी. हॅलो हा उतारला खाली. हो बा ए सोम पडलेत तेवढे उचल. हे उचलून देतील तेव्हा ना नुसतं डोक्यावर मानावर मारतायत. तू टीप आम्ही वरून सोडत आहोत. अशी कोणता गाणं बोलत होता सोम तो? नाही तुझे मी वाजवतो तू बोलतस त्याच्यावरती वाजवतो. होय काय सोम्या कॅच पडला तिकडे. अटक गई साली. अटक गई साली. औरत साली. कशावर नाव कोरलंय दिलावर? सोम्या तुला नाही येतो का ना? कुणाला दिलावर नाव कोरलंय तो नाही येत. ऐकलाच नाही. हे गाण्यांची भेंडी बोला. फक्त दिल्यावर नाव कर तेवढंच ऐकलं. त्या पुढचं नाही ऐकलं. पादानी सत्यनारायण पूजा. हे बोल रे सोम्या काय तू काय ना आता गावावर. ची पूजा जा जावर बोल. बोल तुझ्या जिजाजी तू माझा. मी आलो तर जीव जवळ. बोल. हा सोम गाणे बोलतो रे आमचा दुसरा. हो झाले झिंग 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 झिंगाट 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 जे झिंगाटचा एवढा असते ट ट ट ट वरनं बोल. काय नाही रे याला गाणंच नाही. हा गाणं चुकीचा आहे रे. नुसती निवड तर पानं पडतात का हे पडत नाही. आज फेकून मारशील तर काय पडणार नाही. तुला खायला तात्या फलावरती उतरू दे राहून दे. कुणी मारणार तो आज? तात्या उतरा. तात्या सरपंच आपले भियाले सरपंच नाही पाटील. आमचे सरपंच. ए उतारे येशील खाली. लागला उतार. ए राहू दे नको फेकू. मला मानव बिनो डोक्यावर मारला ना किती त्याने. ए शी उतारे सोम. तर मित्रांनो बघा ही फांद आहे ना म्हणजे आपली पानं. तर ही पानं पण आम्ही खायचो मीठ चटणी लावून. ही पानात ती आंबट लागतात. कोकमीची पानं. कोकम कुठं आहेत? एक तरी आहे. आणि मित्रांनो कोकमाची कढी पण बनवतात. उसरी पण बनवतात. आणि जे हे असतात ना कोकम काय बोलतात कच्चेच ना रे. कच्चे कोकम पण कापून त्यांना सुकवले जातात आणि ते पण विकले जातात. त्यांची पण ही बनवतात उसरी कढी बिडी काय बनवतात. ज्यूस पण बनवला जातो. आणि हा बघा जे आतला खल्ला ना आतमधलं ते जे असतं ते की त्याच्यानंतर मग ही पण हे साल असते ना तिला पण सुकून त्याची उसरी बनते. आणि अशी पण ही बनते सुकून मस्त होतं. मच्छीमध्ये वगैरे आंबत नाही म्हणा रे. लगेच डालीत पण टाकतात. कढी पण बनवतात तिची. पानं घेतच ती. किती कोकम भेटले बघूया. खाली पडलीत आता जमवतील ह्याच्यात बघूया. ह्याच्यात काय नाही ते पिशी उडा आहे ह्याच्यात जमव. हे बघ सगळं पाय देता रे तुम्ही. चले उतार बस झालं होडबो. यली बघ यली
बांधाची वर आपण हा चला रे. तर हे बघा हात्यानं आता वरतून आम्ही आलो खाली त्या कोकमीवरून. आता इथे बघा हे हात्यान खालच्या इथं कोकमीवरचं कोकम जमावून ठेवलेले आहेत. इथे हे बघा. पिकलेले पण आहेत कच्चे पण आहेत सगळे आहेत मिक्स. हे बघा आणि ह्याच्यात काय आहेत आंबे हे पण पाहिजे तयार आंबे आहेत. हमून काढून तर मागवतो. चल ठेव. अर्धे कोकम आहेत ते त्या दिवशी पहिले काढून घेतलेले आहेत आणि नंतर मग आता कुणीतरी पलवली आहेत एकदा काय माहिती. तो पातेरी या बाद में तर मित्रांनो आपल्या ह्या रस्त्यानं घरी जायचं आहे. हे सोम लवकर ये. मित्रांनो काय वाजवत आहे अरे पेपर हे पेरी त्या ह्याची बनवतात करवंदीच्या पानाची. वाजतच नाही. मी नाही वाजणार. हे लवकर ये धावत. तर मित्रांनो आता आम्ही घरी जायला निघालो आणि व्हिडिओ पण आपली मोठी झालेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ थांबण्याची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जे नवीन असतील आमच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा. अजून काय पुढे बेल आयकॉन ऑन करा. हां जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा टाटा बाय बाय बाय.